निवडणूक आल्या की या सरकारचे मंत्री बाहेर पडतात आणि आता हे लोक बाहेर सुद्धा पडत नाहीत. सर्वसामान्यांच्या सुखदुःखात यांचं कोणीच उपस्थित नसतात अशी भाजप सरकारवर टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आजपासून दुष्काळ दौऱ्याला सुरुवात केली आहे. दोन तालुक्यातील गावभेटीत आज जिरेगाव आणि वासुंदे येथे भेट देऊन गावातील टंचाई आणि कामाचा आढावा घेतलाय. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुष्काळात जनावरांना हिरवा चारा उपलब्ध व्हावा तसेच पाणी पुरवठ्याची चार खेपी व्हावी अशी मागणी यावेळी जिरेगावातील ग्रामपंचायतीने खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे केली आहे. सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये बसून काही दुष्काळ हा मोबाईल फोनवर दिसण्यासारखी वस्तू नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल पण इथे येताना मला नाशिकवरनं काही फोन आले होते आणि त्याच्यात दिव्य मराठीला आज अशी बातमी आली की काल इथे महत्त्वाचे नेते आज जाणार आहेत म्हणून काल शेतकऱ्यांना ट्रेनिंग दिलं की आल्यावर काय बोलायचं, काय मागणी करायची. हे सगळं वर्तमानपत्रातलं आहे, माझं कुठलं काल्पनिक नाही या गोष्टी. सो हे दुर्दैव आहे की हे सरकार दुष्काळाबद्दल किती असंवेदनशील आहे हे आपण सातत्याने त्यांच्या कृतीमधून पाहिलेलं आहे. भाषणं एक करतात आणि कृती खूप वेगळी असते. हे दुर्दैव आहे की ह्या परिस्थितीत सरकारी यंत्रणा आत्ताच यांच्या बोलण्यात आलं की दादा सांगायचा आणि तुम्ही कामाला लागायचा, पैसे यायचे, आणि तशी अडचण कधीच आपल्याला आधी आलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस आणि संघटनेतील सर्व लोक आज माणुसकी म्हणून काम करतात. आपण केलेल्या मागण्यांचा लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी विचार करावा असं मत यावेळी सुप्रिया सुळेंनी व्यक्त केलंय.